नमस्कार, आज आम्ही हा व्हिडिओ टोमॅटो सार करचे पळोवया। टोमॅटो सार करचे काम जाय 2 होड टोमॅटो, अर्ध वाटी सोय, अर्ध वाटी आमसाणे उदक, 4 सुकी मिरसांग, 1 होड वाटी शिजेल तोरी डाळ, अर्ध चमचो मेथी, पाव चमचो हिंगा उदक, अर्ध टेबलस्पून कोथिंबीर, 1 वाटी कोथिंबीर पालो, रुचीक मीठ, अर्ध चमचे जिरे आणि हळदी पिठो, फण्णाक तेल, सासव आणि फण्णे पालो। एक कायली थोडेसे तेल हुनकन घेवचे आणि तातूंत कोथिंबीर, मेथी आणि जिरे भाजून घेवचे। जिरे भाजून जावचे येईल की तातूंत भितर सुकी मिरसांग घालची आणि ते बी जरा होऊन जातपर्यंत भाजून घेवचे। भाजील सगळे सामान एक प्लेटा भितर थंड जावचे कांड दवरचे। त्यानंतर मसाला वाटून घेवया। त्याच खातीर एक मिक्सर आयदनात सोय, भाजील सगळे सामान आणि थोडे उदक घालून गंध मसाला वाटून घेवचो। सार करची कायलीत तेल हुनकन घेवका। तेल हुन जाल की तातूंत सासव आणि फण्णे पाल्याचे फण्ण दिवका। त्यानंतर तातूंत हळदी पिठ घालका। त्यानंतर तातूंत कापून दवरलेले टोमॅटो घालचे, हिंगा उदक घालचे आणि टोमॅटो जरा मऊ जातपर्यंत शिजवून घेवचे। टोमॅटो शिजिल की शिजवून दवरलेली डाळ घालची, उदक घालून घेवचे आणि वयल्यान वाटील मसाला घालचो। टोमॅटो सार पातळ उरता, तश म्हण जाय जाल्यार आणि थोडे उदक घालून घेवचे। वयल्यान रुचीपुरती मीठ, आमसाणी उदक आणि कोथिंबीर पाल घालचे। सार दाट दिसल्यार आणि थोडे उदक घालून घेवचे जाता। वयल्यान जाय जाल्यार थोडे गोड घाल्या बी जाता। ह्या टोमॅटो साराचे हुनहुन शीता बरोबर रूच घेऊन पळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।